रवींद्रगावित व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आता आपण आहे किल्ले कर्नाळा। हे बघू शकता आपण वरती आता आलेले आहेत। इथे या कर्नाळा किल्ल्यावर 150 प्रकारचे पक्षी आहे आणि पूर्ण हे जंगल आहे। इथे चढाई श्रेणी एकदम सोपी आहे, जास्त कठीण नाही आहे आणि 40 प्रकारचे वेगवेगळे जातीचे म्हणजे परप्रांतीय पक्षी वगैरे इथे येऊन जातात, पण 150 हे भारतीय पक्षी येथे आहेत। आणि आता आपण वरती आहोत कर्नाळा किल्ल्याच्या। या किल्ल्याजवळ आपण आलो कसे, तर चला आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया। तुम्हाला जर किल्ला बघण्यासाठी आज जायचं असेल तर गेटवरती जे तिकीट घर आहे तिथे तुम्हाला प्रत्येक माणसाचे 60 रुपये, तसेच जर तुमची बाईक असेल तर बाईकचे पार्किंगचे 50 रुपये घेतले जातात। हे प्रत्येकासाठी लागू आहे। बघा जरा कमी करा, नाही का 4-5 जण स्टाफच आहे। आम्ही पण दुटे करून नाही होत तसं काय माहिती आहे का, आपण कोरोनाच्या आधी हे करायचो, आता ते बंदच केलं आपण। ओके, पण जरा तरी पण करायला बघा जरा आता आम्ही 5-6 जण आहे। इथे आल्यानंतर तुम्हाला प्लॅस्टिक जर तुमच्या बॅगेत असेल तर त्याचे पण डिपॉझिट घेतले जातं आणि त्या सूचना या फलकावर लावलेल्या आहेत। शुभ सकाळ मित्रांनो, आम्ही आता पोहोचलेलो आहे कर्नाळा किल्ल्याच्या पायथ्याशी। इथून आम्ही चढाई सुरू करत आहे। आपल्याबरोबर सर्व ट्रॅकर्स आलेले आहे, आपले शिवबा ट्रॅकर्स। काही नवीन आहेत तर काही जुनेच आहेत। तर आपण आता इथून सुरुवात करतो, भेटूया आपण पुढे डायरेक्ट। चला आता पुढचं दृश्य तुम्हाला दाखवणार आहे, भेटूया आपण पुढे। चला चला। Why'd you have to
मित्रांनो आता थोडीशी चढण चढलेली आहे. चढण सिंपल आहे, जास्त हे नाही आहे. तुम्ही चढताना जागोजागी तुम्हाला असे बोर्ड दिसतील. या बोर्डामध्ये तुम्हाला एक वनस्पती दिलेली आहे आणि वनस्पतीची माहिती दिलेली आहे. बारकोड दिलेला आहे. तुम्हाला अधिक माहिती हवी असेल बारकोड स्कॅन करून तुम्ही बघू शकता. एक वनस्पती तुम्हाला दाखवतो. नीट लाव. खालती काहीतरी टेकू द्या. नीट लाव आणि कशान तरी बांध. खरी चढाई चालू झालेली आहे. जुन्या पायऱ्या लागलेल्या आहेत तिथे दगडाच्या आहेत आणि हा पहिला दरवाजा लागलेला आहे. बघू शकता तुम्ही पहिला दरवाजा वरचं तुटलेला आहे. हा पहिला दरवाजा कर्नाळा किल्ल्याचा. ए थांबा ना सर्वांनी.
आता आपण हे दुसरा दरवाजा आहे कर्नाळा किल्ल्याचा. आता इथूनच पुढे गेल्यावर तिसरा दरवाजा लागतोय, तुम्हाला दाखवतो. इथले पाठवले की तिकडचे पाठवले? इथले पाठवले, इथले तिकडे जाय तुला. नाही व्हॉट्सअप आलेत बघ ना, हॉटस्पॉट ऑन केलं बघ. मित्रांनो, इथे आले का तुम्हाला जुन्या काळातील ज्या पायऱ्या होत्या तशाच आहेत, दगडाच्या पायऱ्या. आणि इथे आला हा कर्नाळा किल्ल्याचा तिसरा दरवाजा लागतोय. इथून आपण आता पुढे जाऊया. हे सह्याद्री प्रतिष्ठानद्वारे नवीन दरवाजे बसवलेले आहेत आणि खरोखर त्यांचं कार्य हे अप्रतिम आहे. त्यांना पण सर्व जे शिवप्रेमी आहेत, किल्लेप्रेमी, त्यांनी प्रत्येकाने त्यांना हातभार लावलं तर अजून असं किल्ल्यावरती भरपूर काही करता येईल जे आपल्याला आपल्या नव्या पिढीला दाखवता येईल. चला पुढे जाऊया आपण. तिसरा दरवाजा जसं वर आल्यावरती हे बहुतेक कोठार लागते. पहिले समोरच जसं तिसऱ्या दरवाजाने वर आल्यानंतर हे कोठार लागते. इथे 2-3 पडीक अवशेष आहेत. आता हे कोठार आहेत का काय माहिती नाही, पण बहुतेक कोठारच असावे. सुळक्यापासून जाताना इथे एक छोटासा दरवाजा लागतोय. हा पडीक अवस्थेत आहे, कधी पण ढासळू शकतो. आणि या दरवाजाच्या बाजूला तुम्ही बघू शकता इथे देवडी आहे. जे दरवाजाचे राखणदार राहायचे त्यांचे राहायची सोय वगैरे व्हायची. आता पाऊस सुरू झालेला आहे रिमझिम. सर्वजण बसलेले आहेत पाऊस आल्यामुळे. या पाण्याच्या टाक्या आहेत किंवा कोठार पण असू शकतात. तुला बोललेलो माणूस या सुडक्याच्या खाली बरोबर टाक्या या सुडक्याच्या खाली बरोबर अशा टाक्या कोरलेल्या आहेत. इथे धान्य पण ठेवू शकतात किंवा पाण्यासाठी पण बनवलं असेल. देवगिरी यादव 1248 ते 1318 आणि तुघलक शासक 1318 ते 1347 यांच्या अंतर्गत किल्ला 1400 पूर्वी बांधला गेला असण्याची शक्यता आहे. कर्नाळा त्यांच्या संबंधित साम्राज्याच्या उत्तर कोकण जिल्ह्याची राजधानी होती. हे नंतर गुजरात सल्तनतच्या अधिपत्याखाली आले, परंतु 1540 मध्ये अहमदनगरच्या निजामशहाने त्याचा ताबा घेतला. गुजरातच्या सुलतानांनी नंतर ते जिंकण्यासाठी बासियन आधुनिक वसई येथील पोर्तुगीजांच्या कमांडिंग ऑफिसर डॉन फ्रान्सिस्को डी मेन्सेसच्या मदतीची विनंती केली. त्याने आपल्या 500 सैनिकांना कर्नाळा किल्ल्याची ऑर्डर दिली आणि ते पकडण्यात यशस्वी झाले. किल्ला गुजरात सल्तनतचा
प्रभारी राहिला होता, पण पोर्तुगीज सैन्याने गुजरातचे सुलतान किल्ले पोर्तुगीजांच्या स्वाधीन करून वसईला पळून गेले. कर्नाळाच्या पराभवामुळे निजामशाह संतापले, ज्यांनी किल्ला आणि आसपासच्या ग्रामीण भागावर पुन्हा दावा करण्यासाठी 5000 माणसे पाठवली. प्रयत्न अयशस्वी झाला आणि पोर्तुगीजांनी किल्ला ताब्यात घेतला. सांगली आणि कर्नाळा या किल्ल्यांचे सामरिक मूल्य फार कमी आहे हे ठरवून मात्र पोर्तुगीज व्हाईसरायने त्यांना निजामशहाला वार्षिक रुपये 17,500 किंवा 5,000 सोने पडले. तुम्ही बघू शकता सुळका आहे तिथे. तिथून थोडं राईट साईडला ज्याप्रमाणे रायगडाला टकमक टोक आहे, थोडंसं बाजूला गेलं का वेगवेगळ्या त्या टकमक टोकावरून पूर्ण जो आजूबाजूचा प्रदेश आहे, जी झाडी आहे, जी सिटी आहे, या सर्व गोष्टी तिथून दिसतात. त्याचप्रमाणे इथे पण तुम्ही कर्नाळा किल्ल्यावर आल्यावर सुळक्याचं थोडं खाली उतरल्यावर एक छोटे असे देवड्या आणि दरवाजे लागतात. तर तिथून खाली गेल्यावर इथे पण एक बुरुज लागतोय. हा बुरुज बघू शकता, वन साईडला बांधलेला आहे हा बुरुज. हा बुरुजाच्या दगड्या वगैरे अगोदरच जे बांधकाम केलेले आहे तेच आहे. आणि त्याचप्रमाणे इथून या बुरुजच्या इथून आजूबाजूचा सर्व प्रदेश, सर्व सिटी, सर्व बिल्डिंग्स वगैरे सर्व दिसत आहेत इथून. शिवाजी महाराजांनी 1670 मध्ये मोगलांकडून ब्रेस्टवर्क बांधून जिंकले. 1680 मध्ये त्यांच्या मृत्यूनंतर ते औरंगजेबाने ताब्यात घेतले. यानंतर काही काळ मोगलांनी त्यावर कब्जा केला. त्यानंतर 1740 मध्ये पुण्याच्या पेशव्यांच्या उदयाने ते त्यांच्याकडे गेले. कर्नल पृथ्वीने किल्ला जिंकून 1818 मध्ये ते ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचे राज्य स्थापन करेपर्यंत हे किल्लेदार गॅरिसन कमांडर अनंतरावच्या अधिपत्याखाली राहिले. स्वातंत्र्य सैनिक वासुदेव बळवंत फडके यांचे आजोबा या किल्ल्याचे किल्लेदार होते. पूर्वी बोटघाटद्वारे होणाऱ्या वाहतुकीवर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याचा वापर होत असे. किल्ले कर्नाळा आता आमचं पूर्ण बघून झालेलं आहे. इथून आम्ही आता निघतोय. उतरायला सुरुवात केलेली आहे. पाऊस पडल्यामुळे दगड वगैरे थोडं चिकट झालेली आहेत.
त्यामुळे आरामात उतरत आहे. किल्ल्यावरून तुम्ही जर दूरवर पाहिले तर मुंबई सिटी, मुंबई शहर हे पूर्ण दिसतंय आणि उंच उंच इमारती हे आपल्या नजरेस पडतात. मित्रांनो, इथे आता आमचं पूर्ण ट्रेक कंप्लीट झालेलं आहे. आम्ही आता पायथ्याशी पुन्हा आलेलो आहोत. आता इथून आम्ही घरी जात आहोत. ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे आभार, तसेच तुमचा धन्यवाद करतो. अशाच भन्नाट व्हिडिओ या आपल्या चॅनलला तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर लवकरच सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच भन्नाट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.